मागच्या पार्टमध्ये आपण सिलिंग फॅन, टेबल फॅन विषयी जाणून घेतलं होतं। आता या भागामध्ये आपण वॉल फॅन किंवा ज्याला केबिन फॅन असंही म्हटलं जातं या फॅनविषयी आपण समजून घेणार आहोत। यापूर्वीचे फॅनचे जर पार्ट्स आपण फॅनबद्दलचे व्हिडिओ जर आपण पाहिलेले नसतील तर ते फॅनचे व्हिडिओज नक्की पहा, ज्याच्यामध्ये सिलिंग फॅनबद्दल, सिलिंग फॅनच्या रेग्युलेटर सहित जोडणीबद्दल, टेबल फॅनबद्दल डिटेलमध्ये माहिती दिली आहे, फॅनच्या प्रकारांबद्दल माहिती दिली आहे। या व्हिडिओमध्ये आपण वॉल फॅनबद्दल किंवा केबिन फॅनबद्दल समजून घेणार आहोत। वॉल फॅन नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की हा भिंतीवर, उभ्या भिंतीवर जो फॅन बसवला जातो त्याला वॉल फॅन असं म्हटलं जातं। आता जिथं सिलिंग फॅनचा वापर करता येत नाही, म्हणजे सिलिंग फॅनचा वापर करणं सोयीस्कर नसतं, सिलिंग फॅन हँग करण्यासाठी ज्या ठिकाणी हुकची व्यवस्था नसते, सिलिंगची व्यवस्था नसते, अशा ठिकाणी छोटं केबिन असेल तर अशा ठिकाणी किंवा टेबल फॅनही वापरता येत नाही, अशा ठिकाणी आपल्याला केबिन फॅनचा वापर करावा लागतो किंवा वॉल फॅनचा वापर करावा लागतो। वॉल फॅन हा एक टेबल फॅन प्रमाणेच याची सगळी रचना असते, फक्त स्टँडची रचना वेगळी आहे। म्हणजे जर आपण फॅन बघितलं तर लक्षात येईल आपल्याला की मागच्या बाजूला, म्हणजे जसं सिलिंग टेबल फॅनला खालच्या बाजूला स्टँड असतो, बेस जो आहे म्हणजे टेबलवर ठेवण्यासाठी, तोच या ठिकाणी भिंतीवर टांगण्यासाठी 90 अंशाच्या आकाराचा 90 डिग्रीमध्ये टर्न केलेला हा स्टँड असलेला हा फॅन, आणि त्याचा हवेचा जो फोकस आहे, हवेचा जो झोत आहे तो जमिनीच्या दिशेने किंवा ज्या ठिकाणी आपण बसतो अशा ठिकाणी हवा मिळावी यासाठी आपल्याला तो वळवता येतो, कुठल्याही भागामध्ये आपल्याला वळवता येतो, या पद्धतीची रचना केलेली असते। टेबल फॅनप्रमाणेच यामध्ये बाकी सर्व भागांची रचना किंवा सर्व पार्ट्स आहेत। म्हणजे मोटर याच्यामध्ये जे वापरली आहे ती परत परमनंट कपॅसिटर मोटर किंवा शेडेड पोल मोटर वापरले जातात। अलीकडच्या काळामध्ये परमनंट कपॅसिटर मोटरचा पुन्हा प्रामुख्याने याच्यामध्ये वापर केला जातो, आणि त्याचबरोबर शेडेड पोल मोटरसुद्धा बऱ्याच कंपन्या या फॅनसाठी, म्हणजे टेबल फॅनसाठी किंवा या वॉल फॅनसाठी शेडेड पोल मोटरचाही वापर करतात। याचा जो कपॅसिटर आहे तो चपट्या आकाराचा कपॅसिटर, जो बॉडीच्या म्हणजे फॅनची जी मागच्या बाजूला जी बॉडी आहे, कवर आहे, त्या कवरच्या आतल्या बाजूला तो चपट्या आकाराचा फॅन बसलेला असतो। त्याची रचना आपण नंतर बघणारच आहोत। हा फॅन खोलून त्याचे पार्ट्सही आपण बघणार आहोत, ओव्हरऑइलिंग कसं करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। आता याच्यामध्ये अजून ऑसिलेटिंग मेकॅनिझम हाही टेबल फॅनप्रमाणेच वरच्या बाजूला ऑसिलेटिंग नॉब असतो। काही केबिन फॅनमध्ये हाच नॉब स्टँडच्या खालच्या बाजूला बसलेला असतो, म्हणजे तो नॉब आपल्याला उजवीकडे किंवा डावीकडे सरकवून त्या ठिकाणी ऑसिलेशन चालू करता येतं किंवा मध्ये ठेवून आपल्याला ऑसिलेशन बंद करता येतं। काही केबिन फॅनमध्ये किंवा वॉल फॅनमध्ये टांगते असे दोरे सोडलेले असतात, त्या दोरीला ओढून सुद्धा आपण त्या ठिकाणी ऑसिलेशन चालू बंद करू शकतो। जसं रेग्युलेटर सुद्धा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी रेग्युलेटरचा स्पीड कंट्रोलही करता येतो। हे रेग्युलेटर याच्यामध्ये 3 स्पीड रेग्युलेटर जो वापरला आहे तो स्टँडवरही बसवला असतो काही फॅनमध्ये, आणि काही फॅनमध्ये खालच्या बाजूला त्याला दोरी सोडली असते, त्या दोरी ओढल्यानंतर आपल्याला, दोन्ही बाजूची दोरी ओढल्यानंतर आपल्याला फॅनची गती कमी करता येते किंवा वाढविता येते, म्हणजे कमी जास्त करता येऊ शकतं। जे भिंतीवर बसल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला हात पोहोचत नसेल तर अशा ठिकाणी त्या दोरी ओढून सुद्धा आपल्याला फॅनची गती कमी जास्त करू शकतो आपण किंवा करता येतो। अशी व्यवस्था काही कंपन्या आज या वॉल फॅनमध्ये करताना दिसतात आपल्याला। चला तर मित्रांनो, याचे पार्ट्स काय आहेत हे आपण समजत आहोत। म्हणजे जसं ब्लेड आहे, मोटर आहे, मोटर आपण म्हटलं की परमनंट कपॅसिटर मोटर आहे। पुढच्या आणि मागच्या बाजूला जसं टेबल फॅन आहे तसंच टेबल फॅनमध्ये जसं आहे त्याच पद्धतीनं यामध्ये ब्लेडच्या पुढच्या आणि मागच्या बाजूला वायर गार्ड बसले असतात, जेणेकरून फॅन हाताळताना किंवा चालू बंद करत असताना, रेग्युलेटर ऑपरेट करत असताना त्या ब्लेडला कुठे हात लागणार नाही किंवा स्पर्श होणार नाही किंवा आपल्याला कुठलाही धोका होणार नाही, अशी व्यवस्था केली असते। फॅन भिंतीवर टांगण्यासाठी मागच्या बाजूला, स्टँडच्या मागच्या बाजूला व्यवस्था असते, हुकची व्यवस्था असते। फॅन आपण खोलून फॅनचं ओव्हरऑइलिंग कसं करायचं, फॅनचे पार्ट्स कोणकोणते आहेत, मोटरची रचना कशी आहे, हेही आपण या पार्टमध्ये पाहणार आहोत। तर चला आपण तेही पाहू। डिसमेंटलिंग कसं करायचं, कुठल्या पद्धतीनं करायचं ही आपण समजून घेणार आहोत, छोट्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत।
फ्रंट वायर गार्ड, त्यानंतर ब्लेड लॉक काढून ब्लेड बाजूला काढावे. बॅक वायर गार्ड, वायर गार्ड बाजूला काढल्यानंतर मोटरचे फ्रंट कवर आणि त्यानंतर बॅक कवर. बॅक कवर काढण्यापूर्वी ऑसिलेटिंग नॉब बाजूला काढून ठेवावे. हा आहे कपॅसिटर मोटरचा चपट्या आकाराचा कपॅसिटर. मोटरची शाफ्ट पुढच्या बाजूला असलेली शाफ्ट पिन काढून कनेक्शन टर्मिनल कनेक्टरमधून बाजूला करावे. परमनंट कपॅसिटर मोटर असल्यामुळे स्टार्टिंग व रनिंग वाइंडिंग कपॅसिटर यांचे टर्मिनल्स बाजूला काढावे. हा आहे कॅम आणि लिव्हर, ऑसिलेटिंग मेकॅनिझमचा कॅम आणि लिव्हर बाजूला काढावा. त्यानंतर कनेक्शन ओपन करावे. सप्लाय वायर बाजूला काढावी. स्टार्टिंग व रनिंग वाइंडिंगची टोके, कपॅसिटरची टोके, रोटर मेटल फ्रेममधून बाजूला काढून व्यवस्थित ठेवावे. त्यानंतर बुशिंग कॅप काढून बुशिंग जर चांगले असले, व्यवस्थित असेल तर ते स्वच्छ करून पुन्हा त्यामध्ये चांगल्या प्रतीचे ग्रेस भरावे. बुशिंग जर खराब झालं असेल आणि फ्रेम व्यवस्थित असेल तर त्याच फ्रेममध्ये आपल्याला बुशिंग परत बसवता येईल. बुशिंग बसवून ग्रीसिंग केल्यानंतर कॉटनचे ग्रीस कॅप येते, ते कॅप बसवून पुन्हा बुशिंग कॅप बसवावी. बुशिंग व्यवस्थित बसली आहे याची खात्री झाल्यानंतर मग त्यामध्ये रोटरचा शाफ्ट बसवून एकदा ट्रायल बघावे आणि त्यानंतर रिअसेंब्लीला सुरुवात करताना रिकनेक्शन करून घ्यावे. सप्लायचे वायरचे 3 टर्मिनल्स, स्टार्टिंग रनिंग वाइंडिंगचे टर्मिनल्स, कपॅसिटरचे टर्मिनल्स योग्य पद्धतीनं सर्किटनुसार त्या ठिकाणी जोडणी करावी आणि रिअसेंब्ली करायला सुरुवात करावी. खोलण्याचा क्रम व्यवस्थित जर लक्षात ठेवला तर रिअसेंब्ली करताना किंवा जोडताना अगदी सहजपणे आपण रिअसेंब्ली करू शकतो किंवा सगळे पार्ट व्यवस्थित क्रमाने परत आपण जोडू शकतो. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण वॉल फॅनविषयी डिटेलमध्ये समजून घेतलेलं आहे. वॉल फॅनची रचना, त्याचं कार्य कसं चालतं आणि प्रत्यक्षात वॉल फॅन आपण खोलून पण पाहिलं, ओव्हरहाउलिंग म्हणजे काय हे पण पाहिलेलं आहे त्या ठिकाणी. आणि नक्कीच आपल्याला वॉल फॅनबद्दल किंवा ज्याला केबिन फॅन असंही म्हटलं जातं, या फॅनच्या या प्रकाराबद्दल आपल्याला डिटेलमध्ये ही माहिती या व्हिडिओमधून मिळाली असेल. आपल्याला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर आपण लाईक करावं आणि चॅनेल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब करा. यापुढेही याच पद्धतीनं नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनवर आपण क्लिक करा आणि त्यामुळे आपल्याला नोटिफिकेशन पण येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.